आज आम्ही करूया गोडाची इडली। तर 4 वाटी तांदूळ घेऊया आणि 1 वाटी उडदाची डाळ घेऊया। मागीर भितर उदक घालून 4-5 वरां आम्ही भिजत दवरुया। मागीर ते बरे धुवन घेऊन मिक्सरार बारीक वाटून घेऊया। पीठ आमचे आता वाटून झाले। आता ते आम्ही बरे धुवून धापून दवरुया। दुसरे दीस राती वाटलेले ते पीठ, सोय, गोड, रवो, मीठ हे धुवून घेऊया। हे सगळे मिक्स झाल्या उपरांत 1 चमचो जिरे, 1 चमचो हळदीचो पिठो घालून बरे धुवूंक जाय। इडल्याचे आयदन घेऊन तेका बरे तेल लावन इडल्याचे मिश्रण भितर घाला। आता हे रेडी झाले म्हणटकूच आम्ही इडल्याच्या आयदनान घालून उकडत दवरुया। 20 मिनिटां झाली म्हणटकूच ते उगडून पळयात। तुमच्यो गोडाच्यो इडल्यो आता रेडी आसा। जर तुमका माझ्यो रेसिपी आवडल्यो जाल्यार तुम्ही माझ्या चॅनलाक फॉलो करा।